पूर्वी घरं मातीचीच असायची. ती भक्कम नसायची, पण माणसांमध्ये प्रेमाची नाती भक्कम असायची. आज घरे भक्कम झाली, पण प्रेमाची नाती मला ढासळलेली का दिसतात? यालाच अनुसरून मी एक कविता लिहिली आहे, मातीचं घर. घरं पहिले मातीचीच होती, मातीच्याच त्या भिंती आणि मातीचाच रंग. माणसांनी भरलेल्या त्या खोल्या, अंगणातच चुली संगे इथे स्वयंपाकघर सजायचं. सडा प्रेमाचा रोज इथे असायचा, आणि सुगंध ज्याचा सर्वांच्या मनात दरवळायचा. भिंती घराच्या जणू सर्वांशीच बोलायच्या. अहो घरातलाच एक सदस्य त्या असायच्या. छत घराचे पालापाचोळ्यांचे असायचे. उन्हाच्या कवडस्यांनीच सारे घर भरायचे. छत घराचे पालापाचोळ्यांचेच असायचे, आणि उन्हाच्या कवडस्यांनीच सारे घर भरायचे. सर्व ऋतूंना या घरात विसावा मिळायचा, तरीही प्रत्येक जण इथे आनंदीच असायचा. घर आज उंच झाले आणि जमिनीशी स्पर्धा करू लागले. भिंती घरांच्या कधीच अबोल्या झाल्या. सुंदर बेरंगी रंगाने रंगून निघाल्या. त्या खोल्यांच्या आता रूम झाल्या होत्या. माणसे कमी आणि फक्त रूमच वाढल्या होत्या. प्रत्येक रूमला उंबरठ्यांसंगे दरवाजेही आले होते. परवानगीशिवाय माणूस आत येत नव्हता, कारण प्रत्येक रूम मध्ये फक्त व्यक्तीच राहत होता. व्याख्या आनंदाची प्रत्येकाची बदलली होती. आपले नाही तो माझेच म्हणत होता. घराच्या भिंतींपरी तडे सर्वांच्या मनांमध्ये पडले होते. आणि घर भिंतींमध्येच जणू विखुरलेले होते. असह्य झाले नि मी डोळे बंद केले. नकळत काय सांगू, डोळ्यांपुढे मातीचे ते घर आले.